नमस्कार, विकास समाचार मध्ये आपलं स्वागत. केळवे सागरी पोलीस ठाण्या हद्दीत कोरेगाव येथे समुद्र ठिकाणी बॉम्ब सदृश्य वस्तू आढळल्याने खळबळ माजली आहे. बॉम्ब शोधक आणि नाशक पथक घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी बॉम्ब सदृश्य वस्तू निकामी केली. सापडलेली वस्तू पोलीस आणि मिलिटरीच्या वापरातील रूढ मार्क असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. केळवे सागरी पोलीस ठाण्या अंतर्गत असलेल्या कोरेगाव ह्या गावी बुधवारी 15 सप्टेंबर रोजी किनारपट्टीवर खडकाळ एक बॉम्ब सदृश्य वस्तू मधून धूर निघत असल्याची माहिती स्थानिक मच्छीमारांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमसेन गायकवाड यांना दिली. त्यांनी घटनास्थळी जात पाहणी केल्यावर साधारणपणे 2 फुटाचे एक स्टूमेटर लागल्याचे पाहिले. मार्कर असे लिहिलेले आणि सदर वस्तूमध्ये फॉस्फरस असल्याने सदर सामुग्री हाताळू नका असा संदेश इंग्रजीत लिहिला होता. ही वस्तू ज्वलनशील असल्याने सपोनी गायकवाड यांनी आपल्या वरिष्ठांशी संपर्क साधित बॉम्ब डिक्टेशन स्क्वॉडला याबद्दलची माहिती दिली. त्यांनी तत्काळ काही वेळात स्क्वॉड आल्यानंतर त्यांनी त्या वस्तूची तपासणी केल्यावर ते रूड मार्क असल्याचे स्पष्ट झाले. ह्या वस्तूमध्ये असलेले फॉस्फरसच्या हवेशी अथवा माणसाच्या संपर्कात आल्यावर पेट घेत असल्याने स्क्वॉडने ते जाळून निष्क्रिय केले. त्यामुळे स्थानिक लोकांनी सुटकेचा निश्वास सोडला असून किनारपट्टीवरील सुरक्षितेसाठी 150 तरुणांशी सागरी रक्षक दल आणि पोलीस मित्रांची टीम आपण उभी केल्याची माहिती सपोनी गायकवाड यांनी दिली आहे. तुम्ही पाहत राहा विकास समाचार. ध्यास ग्रामीण विकासाचा नमस्कार.